मी मृण्मयी अवचट आणि आपण बघत आहात लोकमत सखी स्टाईल स्टेटमेंट। अनेकदा आपल्याला सेलमध्ये उत्कृष्ट कापडं मिळतात, पण त्या कापडांचं काय करायचं हा आपल्याला प्रश्न पडतो, कारण ते थोडे फॅन्सी असतात। या कापडांपासून तुम्ही सहज स्वतःसाठी डिझायनर साडी बनवू शकता। तुम्हाला हटके डिझायनर साडी हवी असेल तर मी उलट तुम्हाला सांगेन की जाऊन तुम्ही चक्क 5.5 मीटर कापड घ्या। असंच मी तुम्हाला केलेला एक प्रकार इथे दाखवते। हे रनिंग फॅब्रिक होतं, म्हणजे रनिंग मीटर्समध्ये जे यार्डेज मिळतं असं हे कापड होतं आणि हे सेलमध्ये चांगल्या किमतीला मिळतही होतं, त्यामुळे हे कापड 5.5 मीटर आम्ही घेतलं। आता ह्या कापडापासून साडी करायची असेल तर याला थोडं फिनिशिंग द्यावं लागेल, म्हणून हे फेसिंग मी केलंय। फेसिंग म्हणजे आतल्या बाजूला लावलेली पट्टी। हे मॅचिंग कापडाचं याला फेसिंग मी तिन्ही बाजूनी, चौथी बाजू दिसत नाही कारण ती आज जाते, तिन्ही बाजूनी हे फेसिंग लावलं आहे। फेसिंग लावल्यामुळे साडीचा फॉल छान येतो, त्याला एक वजन मिळतं आणि ती फिनिश्डही वाटते। असंच हे अजून एक कापड आहे, हे ऑर्गॅन्झाचं कापड आहे। सध्या ऑर्गॅन्झा साड्यांचा पण एक ट्रेंड आपण बघितला। ह्याला सिल्वर वर्क होतं या कापडावरती आणि सेल्फ कलरमध्ये एम्ब्रॉयडरी होती, त्यामुळे ह्याचं जेव्हा मी फेसिंग लावलं याला सिल्वर कलरची मी एक पाइपिंगही दिली आहे। फेसिंग आणि साडीच्या मध्ये या पाइपिंगला मी सँडविच केलं आहे आणि याला फिनिश्ड लुक दिला आहे। ऑर्गॅन्झा कापडाला सुद्धा वजन मिळण्यासाठी या फेसिंगचा फायदा होतो। फॉलच्या ऐवजी तुम्ही हे असं फेसिंग लावलं, थोडं जाड कापडाचं फेसिंग लावलं तर साडी जास्त फिनिश्डही वाटेल आणि त्याचा ड्रेपही चांगला येईल। त्यामुळे या दोन्ही यार्डेजना तुम्ही साडीसारखं वापरू शकता। आता ह्याच्या बरोबरीने तुम्ही छान डिझायनर ब्लाउज क्लब करू शकता, त्याला एम्ब्रॉयडर्ड ब्लाउज द्या किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाउज द्या आणि तुम्हाला डिझायनर साडीबरोबरचं छान डिझायनर ब्लाउज असा ओकेजन वेअरचा लुक मिळू शकेल। साड्यांमध्ये तुम्ही जेव्हा अशा प्रकारची कापडं घेता तेव्हा नीट चेक करून घ्या की त्याच्या पॅटर्न्समध्ये कुठे मध्ये व्हेरिएशन येत नाही आहे ना। एखादा पॅटर्न जर वेगवेगळा होत असेल तर तो साडी ड्रेपमध्ये तो भाग कुठे आहे याच्याकडे लक्ष द्या। दुसरं, कापडाचा पन्हा साडीच्या उंची एवढा आहे की नाही हे नक्की चेक करा। छोट्या पन्ह्याची कापडं तुम्हाला साडी म्हणून नेसता येणार नाहीत। आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, त्या कापडाचा फॉल। ते कापड अतिशय लाईट असेल तर कदाचित साडीला तुम्हाला वापरता येणार नाही, कारण त्याचा फॉल, त्याचा ड्रेप नीट येणार नाही। पण तुम्हाला जर छान ड्रेप येणारं कापड मिळत असेल आणि तेही सेलमध्ये मिळत असेल तर तुम्ही स्वतःसाठी अशी डिझायनर साडी नक्कीच बनवू शकता।